एसटीच्या 57 कर्मचारी आत्महत्या, त्यांच्या वारसांना नोकरी देण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याची माहिती परिवहन मंत्री अनिल परब यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. याबाबत माहिती घेत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपा आमदार श्वेता महाले यांनी एसटी संपामध्ये 57 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्यांच्या वारसदारांना नोकरी देणार का असा प्रश्न विचारला होता. एसटी कर्मचाऱ्यांच्या 33 एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. या आत्महत्याग्रस्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना, वारसांना नोकरी देण्याच्या बाबतीत मी याच्यापूर्वीच्या उत्तरामध्ये उत्तर दिलेलं आहे की याबाबतीत महामंडळ सकारात्मक आहे. त्यांच्या सगळ्यांची माहिती आम्ही मागवलेली आहे आणि त्याच्यापैकी जे ज्यांची इच्छा आहे की तिकडे वारसांना नोकरी मिळवण्याची, अशापैकी बऱ्याच लोकांनी अर्ज केले आहेत. काही लोकांनी आपला हक्क राखून ठेवलेला आहे, तर या बाबतीमध्ये शासन सकारात्मक आहे त्यांना नोकरी देण्याच्या बाबतीमध्ये. आणि आणखी एक मोठी बातमी समोर येते. विधानसभेमध्ये कामकाजादरम्यान पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध राणे असा वाद पाहायला मिळाला. भाजपा आमदार नितेश राणे तसंच मंगलप्रभात लोढा यांनी विचारलेल्या प्रश्नाला परिवहन मंत्री अनिल परब उत्तर देत होते. यावेळी भाजपा आमदार नितेश राणे यांनी काही टिप्पणी केली, त्यावरून अनिल परब यांचा पारा चढला आणि त्यांनी नितेश राणे यांना जागेवर तात्काळ बसवावं अशी मागणी सभापतींकडे केली. यावरून विधानसभेमध्ये बराच काळ गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. एखाद्याला पावती, एक मिनिट, आपण जरा प्रश्न विचारतोय त्यांना विचारू देत, आपली जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण विचारा. आपला प्रश्न असा आहे की याच्यामध्ये आपण जरा समज द्या. खाली बसा. एक तर पहिले तर त्यांच्या जागेवर नाहीये, जागेवर बसायला सांगा. हा नंबर आहे का त्यांचा? सभापती महोदय, सभापती महोदय, मला आसन व्यवस्था दाखवा, मला आसन व्यवस्था दाखवा, जागेवर बसा, मला आसन व्यवस्था दाखवा. अजून वेळ आहे त्यांना पुढे यायला. सभापती महोदय पहिले आसनावर पाठवा. सभापती महोदय आसनावर पहिले पाठवा. सभापती महोदय पहिले आसनावर पाठवा. पहिले आसनावर पाठवा. पहिले पाठी मागच्या बाजूनी पहिले आसनावर पाठवा, नंतर विचारायला चला. आपण आसन क्रमांक आपण सांगावा. आपण आसन क्रमांक सांगावा, त्या आसनावर सदस्य बसतील. अध्यक्ष महोदय, आपण आम्हाला सीट अलॉट करतात, त्या सीटवर कोणाला आम्ही बसवायचं हा आमचा प्रेरोगेटिव्ह आहे. आपण आम्हाला दिलेल्या सीटवर आम्ही बसवू शकतो.